दारू पिऊन शाळेमध्ये येणारा मुख्याध्यापक आता निलंबित झालेला आहे। मुख्याध्यापक विनोद कटकेवर निलंबनाची ही कारवाई केली। हिंगोली झेडपी सीईओ विवेक गायकवाड यांनी ही कारवाई केली आहे। निलंबन न झाल्यास दिपकेंनी आंदोलनाचा इशारा दिलेला होता। सीजेपीचे संस्थापक अभिजित दिपके यांनी स्कूल ठीक करो या कॅम्पेनिंगची सुरुवात हिंगोली जिल्ह्यामधून केली। हिंगोली जिल्ह्यातल्या विविध शाळांना भेट देत शाळांची दुरवस्था त्यांनी दाखवलेली होती आणि या दरम्यान त्यांनी हिंगोली जिल्ह्यातल्या जिल्हा परिषद शाळा लिंबाळा या शाळेला भेट दिलेली होती। या शाळेमध्ये मुख्याध्यापकच भर दिवसा शाळेत दारू पिऊन राहतो असं निदर्शनाला आलेलं। संबंधित मुख्याध्यापक विनोद कटके शाळेमध्येच दारू पित असल्याचे व्हिडिओ अभिजित दिपके यांनी समोर आणले होते आणि या शिक्षकावर कारवाई करा अन्यथा आंदोलन केलं जाईल असा इशारा दिलेला। अभिजित दिपके हिंगोली जिल्ह्यामध्ये दाखल होणार होते। त्यासाठी त्याआधीच संबंधित मुख्याध्यापक विनोद कटकेला निलंबित केलेले आहे आणि तसे आदेश हिंगोली जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विवेक गायकवाड यांनी काढलेले आहेत।